वेलकम टू माय यूट्यूब चॅनल लिटिल ईश्वरी। आज आपण पाहणार आहोत पक्षी आणि त्यांची नावे। हा कोणता पक्षी आहे? हा आहे कबूतर गुटरगु। हा इंग्लिश मध्ये पिजियन बोलतात। हा कोणता पक्षी आहे? ही आहे कोंबडी कुकू। ह्याला इंग्लिश मध्ये हेन बोलतात। ओळखा पाहू, हा कोणता पक्षी आहे? हा आहे बगला। ह्याला इंग्लिश मध्ये हेरॉन बोलतात। ओळखा पाहू, हा कोणता पक्षी आहे? हा आहे बदक क्वॅक क्वॅक। ह्याला इंग्लिश मध्ये डक बोलतात। ओळखा पाहू, हा कोणता पक्षी आहे? हा आहे गरुड। ह्याला इंग्लिश मध्ये ईगल बोलतात। ओळखा पाहू, हा कोणता पक्षी आहे? ही आहे कोकिला कुकू। इंग्लिश मध्ये याला कुक्कू बोलतात। ओळखा पाहू, हा कोणता पक्षी आहे? याला बोलतात हंस। याला इंग्लिश मध्ये बोलतात स्वॅन। ओळखा पाहू, हा कोणता पक्षी आहे? हा आहे घुबड। ह्याला इंग्लिश मध्ये बोलतात उल। ओळखा पाहू, हा कोणता पक्षी आहे? हा आहे किंगफिशर। ह्याला इंग्लिश मध्ये किंगफिशरच बोलतात। ओळखा पाहू, याला काय बोलतात? हा आहे कावळा काव काव। ह्याला इंग्लिश मध्ये क्रो बोलतात। ओळखा पाहू, याला काय बोलतात? हा आहे मोर म्याव म्याव। ह्याला इंग्लिश मध्ये पिकॉक बोलतात। ओळखा पाहू, याला काय बोलतात? हा आहे पोपट मिट्टू मिट्टू। इंग्लिश मध्ये पॅरोट बोलतात। ओळखा पाहू, याला काय बोलतात? हा आहे कोंबडा कुकडक्कू। ह्याला इंग्लिश मध्ये कॉक बोलतात। ओळखा पाहू, याला काय बोलतात? ही आहे चिमणी चिव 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 चिव। इंग्लिश मध्ये हिला स्पॅरो बोलतात। माझी व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा